वेलकम स्टूडेंट्स इन द क्लास ऑफ इनऑर्गेनिक केमिस्ट्री। टुडे वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द वर्नर्स थ्योरी एंड आइसोमेरिज्म। सो बिफोर स्टार्ट दिस टॉपिक वी जस्ट रिकॉल अवर लास्ट लेक्चर विद इन 2 मिनट्स। सो इन लास्ट लेक्चर वी स्टार्ट अवर सेकेंड यूनिट दैट इज मॉडर्न थ्योरीज ऑफ कोऑर्डिनेशन कंपाउंड्स पार्ट ए। So in this unit we start with Werner's theory and the assumptions of Werner's theory. So in assumptions we discuss about the 2 types of valencies, that is first one is primary valency and second is secondary valency. So in these 2 valencies we discuss about which is ionizable or which is non-ionizable, which is directional, which is non-directional, and also discuss about the primary valency is an oxidation state or secondary valency corresponds to coordination number. We also give the example of this, and according to that example we decides or we can say that which is primary valency and which is secondary valency. Then after we discuss about the that 4 complexes which are studied by Werner's, about their structures and properties of that 4 complexes, and Werner's get all 4 complexes with different properties, different colors, and after that Werner treated these 4 complexes with maximum amount of silver nitrate, that is AgNO3, and get different type of or different amount of AgCl precipitate, that is white precipitate, get in different amounts, and according to that amount of precipitate Werner's observe that all 4 complexes shows different properties and different amount of AgCl precipitate. And we also discuss about the which ligand shows primary valency, which shows secondary valency, and which shows primary as well as secondary valency. Then after we discuss about the representation of primary and secondary valencies, that is primary valency is represented by dotted lines and the secondary valencies which are represented by wedge or solid lines, and the ligands which are shows primary as well as secondary valencies, they represented as wedge as well as dotted lines. And in last we see the all 4 examples with primary and secondary valencies and structures of these 4 compounds. So these all things which we have to discuss in last lecture. So today we are going to discuss about our next topic, that is Werner's theory and isomerism. So in Werner's theory and isomerism, what Werner see? So after assigning the structural formula of complexes, कि कॉम्प्लेक्सचा जो स्ट्रक्चरल फॉर्म्युला तो असाईन केला गेला त्यानंतर वर्नर्सने आपलं जे अटेन्शन होतं ते टर्न केलं कशाकडे, की म्हणजे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जरी शोधून काढल्या की ते डिफरंट प्रॉपर्टीज दाखवतात किंवा स्ट्रक्चरल फॉर्म्युला सगळ्यांचा वेगवेगळा आहे, या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्यानंतर तो तिथेच नाही थांबला, तर तिथून पुढे त्याचं अटेन्शन कशाकडे गेलं की हे सगळे जे वेगवेगळे कॉम्प्लेक्सेस आहेत किंवा सगळे डिफरंट स्ट्रक्चरल फॉर्म्युलाने जे कॉम्प्लेक्सेस बनलेले आहेत त्यांच्या जॉमेट्रिकल अरेंजमेंटबद्दल, की त्याच्या लिगँड्सची जी अरेंजमेंट आहे ती कशा पद्धतीची जॉमेट्री दाखवणार आहे किंवा ती अरेंजमेंट कशा पद्धतीची राहणार आहे, जे कोऑर्डिनेटेड ग्रुप्स आहेत की जे कोऑर्डिनेट झालेले लिगँड्स किंवा जे ग्रुप्स आहेत अराउंड द सेंट्रल मेटल आयन किंवा सेंट्रल कटायन, जे पण लिगँड्स किंवा जे ग्रुप कोऑर्डिनेट झालेले आहेत ज्यांचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला हा डिफरंट आहे सगळ्यांचा, तर तो त्यांची अरेंजमेंट कशी आहे जॉमेट्री किंवा त्यांची जॉमेट्री कशा पद्धतीने आहे
या सगळ्या गोष्टींवर त्याचा त्याने आपलं अटेन्शन लावलं आणि त्याने ते सक्सेसफुली एक्सप्लेनसुद्धा केलं की कशा पद्धतीचं जॉमेट्रिकल अँड ऑप्टिकल आयसोमेरिझम ह्या सगळ्या कंपाऊंड्सचं असणार आहे. या सगळ्या गोष्टी त्याने आपल्या कॉम्प्लेक्सेसच्या स्टडीच्या बेसनंतर जे आपलं जॉमेट्रिकल अरेंजमेंटबद्दल जो स्टडी केला या सगळ्या गोष्टी या सुद्धा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याने अतिशय सक्सेसफुली एक्सप्लेन केल्या की अबाउट जॉमेट्रिकल अँड ऑप्टिकल आयसोमेरिझम. जॉमेट्रिकल अँड ऑप्टिकल आयसोमेरिझम हे जे वर्ड्स आहेत हे तुम्ही ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये स्टेरिओ केमिस्ट्रीमध्ये लास्ट इयरला आय थिंक स्टेरिओ केमिस्ट्री आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये तिथेही तुम्ही ऐकलेले असाल की जॉमेट्रिकल आयसोमर्स अँड ऑप्टिकल आयसोमर्स आणि ते आपण इथेही बघणारच आहोत. तुम्हाला हळूहळू समजतीलच की एक एक आपण जेव्हा बघत जाऊ त्यावेळेस स्ट्रक्चरल आयसोमर्स सॉरी जॉमेट्रिकल आयसोमर्स आणि ऑप्टिकल आयसोमर्स कशा पद्धतीने असतात किंवा कसे असतात हे सगळं जे आपल्याला या चॅप्टरमध्ये डिस्कस करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा वर्नसने अतिशय सक्सेसफुली एक्सप्लेन केल्या. त्यानंतर मग आपण आता एक एक जे आयसोमर्स आहेत किंवा सगळ्यात आधी आपण स्टार्ट करूया कशाने की कॉम्प्लेक्सेस विथ कॉर्डिनेशन नंबर 4 की असे कॉम्प्लेक्सेस ज्याचा कॉर्डिनेशन नंबर 6 आहे सॉरी 6 की ज्याचा कॉर्डिनेशन नंबर 6 आहे. सगळ्यात आधी कॉर्डिनेशन नंबर म्हणजे काय हेही आप तुम्ही एस वायला शिकलात. मी कालही आपण बोललो की कॉर्डिनेशन नंबर काय तर कॉर्डिनेशन नंबर म्हणजे काय तर द ॲटम्स इन लिगँड्स दॅट इज डायरेक्टली अटॅच टू द सेंट्रल मेटल आयन की जे ॲटम्स आहेत लिगँडमधले फॉर एक्झाम्पल अमोनिया ही लिगँड आहे NH2 किंवा NH3 तर याच्यातला जो नायट्रोजन ॲटम आहे तो डोनर ॲटम आहे ज्याच्यावर एक लोन पेअर आहे की तो डायरेक्टली तो जो नायट्रोजन आहे ना तो डायरेक्टली अटॅच असतो कशाला सेंट्रल मेटल आयनला आणि त्या ॲटमला काय म्हणतो आपण डोनर ॲटम की जो आपले लोन पेअर डोनेट करत असतो त्याला डोनर ॲटम म्हणतो. आणि ते जेवढे नंबर्स ऑफ डोनर ॲटम असणार म्हणजे जेवढे लिगँड्स आहेत लिगँड्स किंवा काही ज्या पॉलिडेंटेड किंवा बायोडेंटेड लिगँड्स आहेत ती एकच लिगँड असते पण त्याच्यात दोन डोनर ॲटम असतात तर ते दोघंही आपले इलेक्ट्रॉन्स डोनेट करत असतात. तर मग जेवढे नंबर ऑफ डोनर ॲटम प्रेझेंट असतील लिगँड्समध्ये तर त्याला आपण की जेवढे नंबर्स ऑफ डोनर ॲटम्स प्रेझेंट असतील किंवा जेवढे नंबर्स ऑफ डोनर ॲटम्स आपले इलेक्ट्रॉन डोनेट करत असतील सेंट्रल मेटल आयनला त्या सगळ्या डोनर्स ॲटम्सला आपण किंवा त्याला आपण कॉर्डिनेशन नंबरने डिनोट करतो किंवा ते सगळे त्याचा कॉर्डिनेशन नंबर. आपण कालच एक एक्झाम्पल बघितलं होतं की CuNH3 4 या कॉम्प्लेक्समध्ये NH3 4 की NH3 4 आपण त्याचं व्यवस्थित हे बघितलं होतं की त्याची अरेंजमेंट कशी असणार आहे आणि त्याच्यानुसार आपण ठरवलं होतं की त्याचा कॉर्डिनेशन नंबर 4 हे बघा तुम्ही की कॉर्डिनेशन नंबर एस वायला किंवा आपलं इथून पुढे समजणारच आहे तुम्हाला पण तरी एकदा बेसिक्सपासून सुरुवात केलेली नेहमीच चांगली असते. तर दिस इज ऑल अबाउट कॉर्डिनेशन नंबर. तर आपण इथून स्टार्ट करतो आहे कॉम्प्लेक्सेस विथ कॉर्डिनेशन नंबर की असे कॉम्प्लेक्सेस ज्याचा कॉर्डिनेशन नंबर 6 आहे. तर या कॉम्प्लेक्समध्ये अकॉर्डिंग टू वर्नस द व्हेरियस जॉमेट्रीज फॉर कॉम्प्लेक्सेस ऑफ कॉर्डिनेशन नंबर 6 आर हेक्सागोनल प्लेनर ट्रायगोनल प्रिझमॅटिक अँड ऑक्टाहेड्रल की वर्नसने जे जो रिसर्च केला त्यावरून वर्नसने असं ठरवलं की ज्या व्हेरियस टाईप्स ऑफ जॉमेट्रीज आहेत कॉम्प्लेक्सेसच्या कॉर्डिनेशन नंबर 6 असलेल्या कॉम्प्लेक्सेसचा तर त्याच्यावरून त्याला तीन प्रकारच्या जॉमेट्रीज बघायला मिळाल्यात की त्याच्यात पहिली जी आहे ती हेक्सागोनल प्लेनर त्यानंतर सेकंड जी आहे ती ट्रायगोनल प्रिझमॅटिक अँड थर्ड वन इज ऑक्टाहेड्रल. तर अशा तीन प्रकारच्या जॉमेट्रीज त्याला कॉर्डिनेशन नंबर 6 बघायला मिळाल्यात. तर त्याच्यात परत पुढे जाऊन द नंबर्स ऑफ पॉसिबल आयसोमर फॉर दिस स्ट्रक्चर्स इज 3 फॉर प्लेनर म्हणजे हे जेव्हा त्याने 3 जॉमेट्रीज शोधून बघितल्या तर या तिघही जॉमेट्रीजमध्ये प्रत्येक सेपरेटली किती नंबर्स ऑफ पॉसिबल आयसोमर्स दाखवतो हे डिस्कस केल्यानंतर त्याला असं समजलं की ज्याचं जो हेक्सागोनल प्लेनर आहे
तर जो हा हेक्सागोनल प्लेनर आहे तो तीन प्रकारचे वेगवेगळे आइसोमर्स दाखवणार आहे. जो प्लेनर हेक्सागोनल प्लेनरची एक जॉमेट्री आहे, त्यानंतर थ्री फोर्थ ट्रायगोनल प्रिझमॅटिक, त्यानंतर हा जो ट्रायगोनल प्रिझम जे सेकंड जॉमेट्री आहे तो सुद्धा तीन वेगवेगळ्या प्रकारचे पॉसिबल आइसोमर्स दाखवणार आहे. आणि जो ऑक्टाहेड्रल आहे, टू फॉर ऑक्टाहेड्रल की जो ऑक्टाहेड्रल जॉमेट्री आहे तो दोन वेगवेगळे आइसोमर्स दाखवणार आहे. त्यानंतर मग फॉर द कॉम्प्लेक्स सी ओ एन एच थ्री फोर सी एल टू सी एल, हा जो कॉम्प्लेक्स आपण चारही कॉम्प्लेक्स डिस्कस केले त्याच्यातला हा एक कॉम्प्लेक्स की ज्याच्यात सी ओ सी एल थ्री अँड फोर एन एच थ्रीवाला कॉम्प्लेक्स, तर हा जो कॉम्प्लेक्स त्याने एक्सपेरिमेंटली आयसोलेट करून बघितला किंवा एका कॉम्प्लेक्सवर ज्यावेळेस एक्सपेरिमेंट करून बघितला त्याचा कॉर्डिनेशन नंबर सिक्स फोर प्लस टू सिक्स, तर जो कॉर्डिनेशन स्पेअरमध्ये आहे तो त्याचा त्याच्यात जेवढ्या लिगँड्स आहेत किंवा जेवढे डोनर ॲटम्स आहेत तो त्याचा कॉर्डिनेशन नंबर. तर ह्या कॉम्प्लेक्सचे जे एक्सपेरिमेंट या कॉम्प्लेक्सवर ज्यावेळेस एक्सपेरिमेंट केला गेला तर त्याच्यापासून असं बघायला मिळालं की त्याच्यात फक्त दोनच आयसोमर्स जे आहेत ते आयसोलेट केले गेलेत एक्सपेरिमेंटली. आणि यावरून वर्नरने असं कन्क्लूड केलं की जे कॉम्प्लेक्सेस विथ कॉर्डिनेशन नंबर सिक्स हॅविंग ऑक्टाहेड्रल अरेंजमेंट ऑफ लिगँड्स अराउंड द सेंट्रल मेटल आयन, याच्यात काय तर हा जो कॉम्प्लेक्स घेतला सी ओ एन एस थ्री फोर सी एल टू कॉम्प्लेक्स, तर ह्या कॉम्प्लेक्सचे दोनच आयसोमर मिळाले वर्नसला किंवा ज्याने त्याला एक्सपेरिमेंटली आयसोलेट केल्यानंतर त्याला फक्त दोनच आयसोमर्स मिळाले. आपण इथे बघितलं की हा तीन आयसोमर्स दाखवतोय, हा तीन आयसोमर्स दाखवतोय आणि जो ऑक्टाहेड्रल आहे तो दोनच आयसोमर्स दाखवतोय. तर याला जे दोन आयसोमर्स मिळाले ते कसले असणार आहे ऑक्टाहेड्रलचे. आणि त्याच्यावरून वर्णने असं कन्क्लूड केलं की कॉम्प्लेक्स जे कॉर्डिनेशन नंबर सिक्स असतात किंवा कॉम्प्लेक्सेस विथ कॉर्डिनेशन नंबर सिक्स हॅविंग ऑक्टाहेड्रल अरेंजमेंट ऑफ लिगँड्स अराउंड द सेंट्रल मेटल आयन असते ॲटम आयन असते, की ज्या कॉम्प्लेक्सेसचा कॉर्डिनेशन नंबर सिक्स असतो अशा कॉम्प्लेक्सेसची जी अरेंजमेंट असते ती ऑक्टाहेड्रली असते किंवा त्या लिगँडशी अराउंड द सेंट्रल मेटल आयन जी अरेंजमेंट असते ती ऑक्टाहेड्रल असते. तर ह्या ज्या तिघही जॉमेट्रीज होत्या, दॅट इज हेक्सागोनल प्लेनर, ट्रायगोनल प्रिझमॅटिक आणि ऑक्टाहेड्रल, तर ते अशा पद्धतीचे स्ट्रक्चर होते की हे जे स्ट्रक्चर आहे ते हेक्सागोनल प्लेनर, हेक्सा म्हणजे सिक्स, गोनल म्हणजे सहा बाजू असलेला जो प्लेनर जी जॉमेट्री आहे तो हा कॉम्प्लेक्स की वन टू थ्री फोर फाईव्ह अँड सिक्स हेक्सागोनल प्लेनर. त्यानंतर सेकंड जो जॉमेट्री त्यांना बघायला मिळेल ती ट्रायगोनल प्रिझमॅटिक, ती अशा पद्धतीची अरेंजमेंट असणार आहे ट्रायगोनल, इथे ट्रायगोनल आणि तो प्रिझम, हा एक तुमचा ट्रायगोनल आणि हा ट्रायगोनल आणि तुमचा हा पूर्ण प्रिझम बनला त्याच्यापासून. नीट जर हे स्ट्रक्चर बघितलं तर ट्रायगोनल प्रिझमॅटिक असं स्ट्रक्चर दिसतंय. आणि लास्ट वन इज ऑक्टाहेड्रल, दिस इज द ऑक्टाहेड्रल जॉमेट्री वन टू थ्री. सगळ्यांमध्ये बघा तुम्ही, सगळ्यांमध्ये सिक्स कॉर्डिनेशन नंबर आहे, सगळ्यांना सिक्स डिफरंट लिगँड्स आहेत वन टू थ्री फोर फाईव्ह अँड सिक्स. आपण डिस्कस करतोय कॉर्डिनेशन नंबर सिक्स, त्याच्यात बघितलं वन टू थ्री फोर फाईव्ह अँड सिक्स, टोटल सिक्स कॉर्डिनेशन नंबर. त्याच्यानंतर जो तुमचा ऑक्टाहेड्रल आहे वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स, सॉरी वन टू थ्री फोर अँड फाईव्ह अँड लास्ट वन इज सिक्स, टोटल हा तुमचा ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स की ज्याच्यातून निर्जरेचं स्ट्रक्चर बघितलं ऑक्टाहेड्रल, त्याच्यावरून हा कॉम्प्लेक्स जो आहे तो ऑक्टाहेड्रल. तर ह्या तिघही प्रकारच्या जॉमेट्रीजने बघितल्या आपण, हे जस्ट डिस्कस केलं की ह्या तीन प्रकारच्या जॉमेट्रीज डिस्कस केल्या, पण त्यानंतर त्याने जो एक्सपेरिमेंट करून बघितला त्याच्यात त्याला असं बघायला मिळालं की हा जो कॉम्प्लेक्स आहे सी ओ एन एस थ्री फोर सी एल की हॅविंग टू डिफरंट टाईप्स ऑफ आयसोमर्स, ज्याचे दोन वेगवेगळे आयसोमर्स एक्सपेरिमेंट करून आपल्याला मिळता आहेत, तर ते दोन आयसोमर्स अशा पद्धतीने, आणि दोन आयसोमर्स आपण मग असे बोललो की ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स जो आहे तो दोन आयसोमर्स दाखवतो आहे किंवा दोन आयसोमर्स शो करतो आहे, तर ते दोन आयसोमर्स अशा पद्धतीने की हा फर्स्ट वन आयसोमर आणि हा सेकंड आयसोमर. फर्स्ट आयसोमर इज वन टू आयसोमर. आता वन टू आयसोमर म्हणजे काय, सी ओ एन एस थ्री फोर सी एल, सी ओ जो आहे तो आता याच्यातून तुमचा क्लिअर होईल बघा, कॉर्डिनेशन नंबर आणि सेंट्रल मेटल आयन,
हा तुमचा सेंट्रल मेटल आयन जो आहे तो कोबाल्ट, आणि त्याच्यात काय आहे जे फोर आहे ते NH3 अँड 2 Cl. तर हे जे दोन Cl 1 2 3 4 4 NH3, तर अशा पद्धतीने त्याची अरेंजमेंट. आणि 1 2 आयसोमर का म्हटले तर 1 अँड 2, जर इथे नंबरिंग बघितलं आपण 1 अँड 2, तर 1 फर्स्ट अँड सेकंड पोझिशनला तुमचा क्लोरीन आहे, तर त्याच्यामुळे हा 1 2 आयसोमर. हे चारही आयसोमर सेम की पहिला ट्रान्स सीस, हेही आपण डिस्कस करणार आहोत की कोणते सीस असणार आहेत कोणते ट्रान्स असणार आहे. तर हा 1 2 आयसोमर की फर्स्ट अँड सेकंड पोझिशनला क्लोरीन ॲटम आहे. आणि दुसरा आहे 1 6 आयसोमर्स की 1 आणि 6 पोझिशनला तुमचा क्लोरीन ॲटम आहे. 1 अँड 6 पोझिशनला क्लोरीन आहे आणि उरलेले चारही ज्या बाजू आहेत त्या किंवा चारही ज्या लिगॅन्स आहेत त्या अमोनिया लिगॅन्स NH3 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 अँड NH3. दिस इज 2 आयसोमर्स ऑफ ऑक्टाइडल कॉम्प्लेक्सेस कॉम्प्लेक्स आयन, दॅट इज CO NH3 4 Cl2. हा जो कॉम्प्लेक्स आपण जस्ट डिस्कस केला त्याचे दोन आयसोमर्स मिळाले एक्सपेरिमेंटली ते अशा पद्धतीने की एक 1 2 आयसोमर आणि दुसरा 1 6 आयसोमर. तर अशा पद्धतीचे आपल्याला आयसोमर्स मिळाले. आणि हे जे दोन आयसोमर्स मिळाले त्याच्यावरून असं डिसाईड केलं गेलं की जो की जे कॉर्डिनेशन नंबर 6 असणारे जे कॉम्प्लेक्सेस आहेत ते ऑलवेज ऑक्टाहेड्रल जॉमेट्री शोज करत असतात. जरी हे तिघही जॉमेट्री बघायला मिळाला पण आपल्याला दोन आयसोमर्स मिळाल्यामुळे जे कॉर्डिनेशन नंबर 6 सगळे असले कॉम्प्लेक्सेस आहेत ते आपला कॉर्डिनेशन नंबर 6 जी अरेंजमेंट असणार आहे ती शोज करत असतात. सो दिस इज ऑल अबाउट कॉम्प्लेक्सेस विथ कॉर्डिनेशन नंबर 6. नाव वी डिस्कस अबाउट द कॉम्प्लेक्सेस किंवा कॉम्प्लेक्स विथ कॉर्डिनेशन नंबर 4 की आपण जस्ट आता कॉम्प्लेक्स विथ कॉर्डिनेशन नंबर 6 बघितलं, आता कॉम्प्लेक्स विथ कॉर्डिनेशन नंबर 4. तर आता कॉम्प्लेक्स विथ कॉर्डिनेशन नंबर 4 मध्ये काय, तर दिस इज द सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट कॉर्डिनेशन नंबर इन कॉर्डिनेशन केमिस्ट्री आफ्टर कॉर्डिनेशन नंबर 6. या लाईनवरून समजलंच असेल तुम्हाला की हा सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट कॉर्डिनेशन नंबर आहे कॉर्डिनेशन केमिस्ट्रीमधला, की सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो कॉर्डिनेशन नंबर 6. आणि कॉर्डिनेशन नंबर 6 सोडल्यानंतर कॉर्डिनेशन नंबर 4 की जे कॉम्प्लेक्सेस आहेत किंवा ज्या जॉमेट्रीज आहेत, तर दिस ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट आफ्टर द कॉर्डिनेशन नंबर 6. तर याच्यात काय, तर बघा, कॉम्प्लेक्स विथ कॉर्डिनेशन नंबर 4 हॅविंग 2 पॉसिबल स्ट्रक्चर्स नेमली स्क्वेअर प्लेनर अँड टेट्राहेड्रल. आता ज्या पद्धतीने कॉर्डिनेशन नंबर 6 आपल्याला 3 वेगवेगळ्या जॉमेट्रीज मिळत होत्या किंवा 3 वेगवेगळे स्ट्रक्चर मिळत होते, कुठले कुठले, हेक्झागोनल प्लेनर, त्यानंतर ट्रायगोनल प्रिझमॅटिक अँड ऑक्टाहेड्रल, त्याच पद्धतीने आपल्याला स्क्वेअर प्लेनर कॉर्डिनेशन नंबर 4 जे कॉम्प्लेक्सेस आहेत त्याचसुद्धा आपल्याला 2 वेगवेगळ्या जॉमेट्रीज मिळतात किंवा 2 वेगवेगळे स्ट्रक्चर मिळत आहेत. ते कुठले कुठले आहे, तर स्क्वेअर प्लेनर अँड टेट्राहेड्रल. तर आता स्क्वेअर प्लेनरसाठी काय, फॉर स्क्वेअर प्लेनर द नंबर ऑफ पॉसिबल आयसोमर्स आर 2 अँड 1 फॉर टेट्राहेड्रल. याच्यात पण कॉर्डिनेशन नंबर 6 सारखंच की त्याच्यात स्क्वेअर जो हेक्झागोनल प्लेनर होता तो 3 आयसोमर्स दाखवत होता, ट्रायगोनल प्रिझम 3 दाखवत होता आणि ऑक्टाहेड्रल 2. तर आपण त्यानंतर जे 2 आयसोमर्स एक्सपेरिमेंटली आपण डिसाईड केले किंवा एक्सपेरिमेंटली आयसोलेट केले 2 कॉम्प्लेक्सेस, त्याच्यावरून ठरवलं की जे कॉर्डिनेशन नंबर 6 असलेले कॉम्प्लेक्सेस असतात ते
ऑक्टाहेड्रल स्टेबल असतात किंवा ऑक्टाहेड्रल त्याची जॉमेट्री असते असं आपण डिसाईड केलं. आता तिथून पुढे येताना कॉर्डिनेशन नंबर 4 बद्दल बोलत असताना जे स्क्वेअर गुण कॉम्प्लेक्सेस असते त्याचे दोन आपल्याला दोन वेगवेगळे आयसोमर्स मिळतात आणि 1 फॉर टेट्राहेड्रल. मग आता याच्यावरून फॉर द कॉम्प्लेक्स PtNH3 2 Cl 2, की हा जो कॉम्प्लेक्स आहे तर या कॉम्प्लेक्सवरून ज्याचा कॉर्डिनेशन नंबर 4 आहे, हे तर आपल्याला समजलं की 2 + 2 = 4. कॉर्डिनेशन स्पेअरमध्ये टोटल 4 लिगँड्स आहेत, त्याच्यामुळे कॉर्डिनेशन नंबर 4. सो आय इन विच कॉर्डिनेशन ऑफ प्लॅटिनम इज 4. प्लॅटिनमचा जो कॉर्डिनेशन नंबर आहे तो 4 आहे. सो आफ्टर दॅट वर्नर्स आयसोलेट 2 आयसोमर, दॅट इज सीस अँड ट्रान्स. आता आपण जस्ट इथे बघितलं की स्क्वेअर प्लेनर जो आहे त्याचे 2 आयसोमर्स मिळतात. आता एक्झॅक्टली आणि एकच टेट्राहेड्रलचा मिळतो, तर जिथे 2 आयसोमर्स मिळतात या लाईनमध्ये तेच बघतो की वर्नर्स आयसोलेट करतो कॉर्डिनेशन नंबर 4 मधून 2 आयसोमर्स. 2 आयसोमर्स आपल्याला स्क्वेअर प्लेनरमध्ये मिळतात, म्हणजे 2 आयसोमर्स मिळाले कुठले, सीस अँड ट्रान्स. सो दिस इंडिकेट्स दॅट दिस कॉम्प्लेक्सेस आर स्क्वेअर प्लेनर रादर दॅन टेट्राहेड्रल. तर याच्यावरून ही एक गोष्ट लक्षात आली की ज्याच्यापासून 2 आयसोमर्स आयसोलेट केली गेली, यावरून एक गोष्ट लक्षात आली की जे कॉर्डिनेशन नंबर 4 असलेले जे कॉम्प्लेक्सेस आहेत ते स्क्वेअर प्लेनर असणार आहेत रादर दॅन टेट्राहेड्रल. दिस टू जॉमेट्रीज ऑफ कॉर्डिनेशन नंबर 4 कॉम्प्लेक्स, दॅट इज दिस इज फॉर स्क्वेअर प्लेनर अँड दिस इज फॉर टेट्राहेड्रल. ठीक आहे, स्क्वेअर प्लेनरची जॉमेट्री अशा पद्धतीने असणार आहे. स्क्वेअर प्लेनर बऱ्याच वेळांना, म्हणजे आपण जर त्याचं नॉमिनी हे जर बघितलं स्क्वेअर प्लेनर, तर याच्यातून आपल्याला जवळपास 90% आपल्याला याच्यातून क्लिक होणार आहे की कुठलीही कन्सेप्ट असू द्या तुम्ही, ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिकमधली कुठलीही कन्सेप्ट असू द्या, की त्याच्या नॉमिनक्लेचरमध्ये आपल्याला जर नॉमिनक्लेचर आपण जर नीट बघितलं तर त्याच्यातून आपली 90% कन्सेप्ट आहे ती समजून घेत असतो. स्क्वेअर प्लेनर, स्क्वेअर आहे आणि जो प्लेनर आहे त्यामुळे हा तुमचा स्क्वेअर प्लेनर, टोटल स्क्वेअर प्लेनर म्हणजे त्याचा कॉर्डिनेशन नंबर 4 आणि दुसरी जी जॉमेट्री आहे ती टेट्राहेड्रल. टेट्राहेड्रल आता ह्याच्यात जरी बघितलं तुम्ही टेट्रा, टेट्रा म्हणजे 4 1 2 3 4 हेड्रल, त्याचे टोटल 4 हेड्रा म्हणजे 4 बाजू असलेला तुमचा टेट्राहेड्रल. अशा कॉर्डिनेशन नंबर 4 दोन वेगवेगळ्या जॉमेट्रीज आहेत. तर याच्यावरून आपल्याला 2 आयसोमर्स मिळाले. कुठले कुठले आपण जस्ट बघितलं ना, दर आयसोलेट वर्नर आयसोलेट 2 आयसोमर्स, दॅट इज सीस अँड ट्रान्स. तर हे जे सीस ट्रान्स आयसोमर्स आहेत ते अशा पद्धतीने की बघा, अशा पद्धतीने 2 आयसोमर्स मिळाले, जो आपला कॉम्प्लेक्स होता PtNH3 2 Cl 2. तर हा जो कॉम्प्लेक्स होता 2 अमोनिया आणि 2 क्लोरीन लिगँड, त्याचे 2 वेगवेगळे आयसोमर्स मिळाले, एक सीस फॉर्ममध्ये मिळाला आणि दुसरा ट्रान्स फॉर्म. तर सीस फॉर्म म्हणजे कसं माहिती का, बघा की जो ॲडजसंट, की हे एक बाजूने याला ॲडजसंट असणारा दुसरा पण सेम क्लोरीन आहे, म्हणजे सीस. सीस म्हणजे एकाच बाजूला असतात त्याला आपण सीस म्हणतो. आणि दुसरा ट्रान्स, ट्रान्स की अपोजिट. याच्यात बघितलं तुम्ही हा एक क्लोरीन आणि हा क्लोरीन एकमेकाच्या अपोजिट डायरेक्शनला आहेत. हे सीस आणि ट्रान्स आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये सुद्धा बघतो. तर सीस म्हणजे काय, तर दोघंही सेम साईडला किंवा ॲडजसंट पोझिशनला, ज्यावेळेस कुठलाही 2 सिमिलर लिगँड्स असतात त्याला सीस फॉर्म म्हणतो. इकडचेही दोघं सिमिलर आहेत किंवा इकडच्या दोघंही सिमिलर आहेत, आणि इथे दोघं हा NH3 आणि हा NH3 दोघं अमोनिया लिगँड एकमेकाच्या अपोजिट डायरेक्शनला आहे, 180 डिग्रीला, की जे एकमेकाच्या अपोजिट डायरेक्शन. आणि हा क्लोरीन आणि हा क्लोरीन हे दोघंही एकमेकाच्या अपोजिट डायरेक्शनला आहे, त्याच्यामुळे हा ट्रान्सफॉर्म. आणि ज्याचे 2 आयसोमर्स मिळतात त्याचं जी जॉमेट्री आहे ती आपण बघितली की ती स्क्वेअर प्लेनर असणार आहे. सो दिस इज स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री ऑफ बोथ 2 कॉम्प्लेक्सेस, दिस इज सीस फॉर्म अँड दिस इज ट्रान्सफॉर्म, सीस अँड ट्रान्सफॉर्म ऑफ PtNH3 2 Cl 2. हाव युअर कॉम्प्लेक्सेस विथ कॉर्डिनेशन नंबर 4 हॅविंग टेट्राहेड्रल स्ट्रक्चर इफ ओनली 1 आयसोमर इज फॉर्म. की ज्यावेळेस एकच आयसोमर मिळेल, त्यावेळेस आपण जस्ट डिस्कस केलं की ज्याचा एक आयसोमर मिळतो त्यावेळेस त्याची जॉमेट्री जी असते ती टेट्राहेड्रल असते, आणि ज्यावेळेस त्याचे 2 आयसोमर मिळणार आहे त्याची जॉमेट्री कुठली असते, तर स्क्वेअर प्लेनर जॉमेट्री. त्यानंतर पुढची जी हे जे 2 एक्झाम्पल्स आहेत, पुढचे जे दोघंही एक्झाम्पल्स आहेत, इफ द स्ट्रक्चर इज असिमेट्रिक देन इट गिव्ज ऑप्टिकल आयसोमर्स. आता ऑप्टिकल आयसोमर्ससुद्धा आपण डिस्कस करणार आहोत,
इथे फक्त स्ट्रक्चर बघा तुम्ही की ज्यावेळेस स्ट्रक्चर असिमेट्रिक असणार आहे, ही बायडेंटेड लिगँड की आपण इथिलिन डायामाइंड जी बघितली होती लिगँड, सॉरी असिमेट्रिक म्हणजे इथिलिन इथिलिन डायामाइंड मध्ये सुद्धा दोघंही एन एस टू ग्रुप असतात, म्हणजे ती सिमेट्रिक असते लिगँड की इथे एन एस टू इथे एन एस टू सेम. पण इथे बघितलं तर तुम्ही इथे वेगळा ग्रुप आणि इथे वेगळा ग्रुप, इथे ए आणि इथे बी, तर दोघंही डिफरंट की ज्यावेळेस असिमेट्रिक म्हणजे इथला वेगळा एक ॲटम असणार आहे डोनर ॲटम आणि इथे दुसरा डोनर ॲटम असणार आहे, इथे नायट्रोजन असेल तर इथे ऑक्सिजन किंवा इथे नायट्रोजन असेल तर इथे ऑक्सिजन, तर दोघंही डिफरंट असल्यामुळे त्याचे आपल्याला ऑप्टिकल आयसोमर्स मिळणार आहेत. आणि ह्याचेसुद्धा आपल्याला तर ही काय आहे त्याचा मिरर इमेज की ॲज इट इज मिरर इमेज, म्हणजे मिरर इमेज ही पण तुम्ही बघितलंच असेल की याच्यामध्ये स्टिरिओकेमिस्ट्रीमध्ये की व्हॉट इज मिरर इमेज, की इथेसून जर तुम्ही प्लेन पास केला तर याची किंवा हा जर कॉम्प्लेक्स तुम्ही आरच्यासमोर पकडला तर तो अपोजिट होईल, तर अपोजिट झाल्यानंतर काय बघायला मिळेल की हे जो अबो आणि बिलो आहे ते इकडच्या बाजूला गेले, जे प्लेनमध्ये आहे ते इकडच्या बाजूला आले, तर हे दोघंही ज्यावेळेस अशा पद्धतीची मिरर इमेज पास करून ज्यावेळेस अशा पद्धतीचे कॉम्प्लेक्स आपल्याला मिळतात त्याला असिमेट्रिक ज्यावेळेस किंवा असिमेट्रिक स्ट्रक्चर ज्यावेळेस असतात त्याला ऑप्टिकल आयसोमर्स म्हणतात. ही सुद्धा आपण पुढे डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत, इथे फक्त जस्ट बेसिक म्हणून कॉर्डिनेशन म्हणून नंबर 4 सुद्धा आपल्याला ऑप्टिकल आयसोमर्स मिळू शकतात याच्याबद्दल. सो दिस इज फिगर फॉर 2 ऑप्टिकल आयसोमर्स ऑफ कॉम्प्लेक्स एम ए बी, ए बी ट्वाईस हेही आपण डिस्कस करणार आहोत. तर ए बी इज असिमेट्रिक बायडेंटेड लिगँड, की ए बी अशी लिगँड की जी असिमेट्रिक बायडेंटेड लिगँड म्हणजे बायडेंटेड ज्याच्या एका ज्या लिगँड्समध्ये दोन डोनर ॲटम्स असतात त्याला बायडेंटेड लिगँड म्हणतो, आणि बायडेंटेड लिगँड असिमेट्रिक म्हटल्यावर दोघंही डोनर ॲटम आहेत ते डिफरंट असणार आहेत किंवा असिमेट्रिक, त्याच्यात सिमेट्री नसणार आहे, अशा लिगँड्सला बायसिमेट्रिक किंवा असिमेट्रिक बायडेंटेड लिगँड म्हणतात. सर ए आणि बी म्हणजे जर इथे हा ए आणि हा इथे पण ए असताना तर दोघंही सिमिलर म्हणजे सिमेट्रिक लिगँड झाले असतात, पण इथे जर नायट्रोजन आहे तिथे इथे ऑक्सिजन असणार आहे. बी म्हणजे हे फक्त आपलं जनरल समजण्यासाठी की ए आणि बी दोघंही डिफरंट आहेत त्यामुळे अशा पद्धतीचे जे लिगँड्स असतात त्याला असिमेट्रिक बायडेंटेड लिगँड्स असं म्हणतो. तर दिस इज ऑल अबाउट कॉम्प्लेक्सेस विथ कॉर्डिनेशन नंबर 4 अँड कॉम्प्लेक्स विथ कॉर्डिनेशन नंबर 6. फक्त 2 की आपण आज जेवढंही बघितलं ते परत एकदा रिकॉल करूया की कॉर्डिनेशन नंबर 6 आपण डिस्कस करत असताना असे बघितलं की कॉर्डिनेशन नंबर किंवा ज्यावेळेस त्याचं स्ट्रक्चर अझाईन केलं गेलं त्यानंतर वर्नसने पुढे जाऊन त्याच्या जॉमेट्रिकल आयसोमर्स बद्दल ज्यावेळेस बोलणं किंवा आयसोमर्सबद्दल ज्यावेळेस रिसर्च सुरू केला त्याला असं बघायला मिळालं की कॉर्डिनेशन नंबर 6 असलेले कॉम्प्लेक्स 3 प्रकारच्या जॉमेट्रीज दाखवतात, कुठल्या कुठल्या हेक्सागोनल प्लेनर, त्यानंतर ट्रायगोनल प्रिझम अँड ऑक्टाहेड्रल. तर या तिघांमध्ये हेक्सागोनल प्लेनर आहे तो परत 3 आयसोमर्स दाखवतो, आणि त्यानंतर ट्रायगोनल प्रिझम आहे हा सुद्धा 3 आयसोमर्स दाखवतो, आणि जो ऑक्टाहेड्रल आहे तो 2 प्रकारचे आयसोमर्स दाखवत असतो. मग ज्यावेळेस एक्सपेरिमेंटली एक कॉम्प्लेक्स घेतला कोबाल्ट NH3 4 Cl2 कॉम्प्लेक्स, की या ज्या कॉम्प्लेक्समध्ये जेव्हा बघितलं की याच्यावर त्यानंतर एक्सपेरिमेंटली असं प्रूव्ह केलं की हा कॉम्प्लेक्स जो आहे तो त्याचे 2 आयसोमर्स मिळत आहेत, आणि त्या 2 आयसोमर्सवरून असं लक्षात आलं की जो ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स आहे तो 2 आयसोमर्स दाखवतात, आणि याच्यावरून असं फायनल झालं की जे की ज्या कॉम्प्लेक्सचा कॉर्डिनेशन नंबर 6 असतो ते मॅक्झिमम ऑक्टाहेड्रल असतात हे याच्यावरून आपण प्रूव्ह केलं, किंवा याच्यावरून क्वर्नसने प्रूव्ह केलं की कॉर्डिनेशन नंबर 6 असलेले कॉम्प्लेक्स मोस्टली ऑक्टाहेड्रल जॉमेट्री प्रूव दाखवत असतात. हे झालं अबाउट कॉर्डिनेशन नंबर 6. आता कॉर्डिनेशन नंबर 4 बोलायचं म्हटलं तर कॉर्डिनेशन नंबर 4 सुद्धा आपण 2 वेगवेगळ्या प्रकारच्या जॉमेट्रीज बघितल्या, याच्यात एक फर्स्ट वन आहे स्क्वेअर प्लेनर आणि सेकंड टेट्राहेड्रल, तर याच्यात सुद्धा स्क्वेअर प्लेनरची जॉमेट्री आहे ती 2 वेगवेगळ्या आयसोमर्स दाखवते, सीस आणि एक दुसरा ट्रान्स,
आणि जी टेट्राहेड्रल जॉमेट्री आहे ती एकच प्रकारचा आहे, समज दाखवते. तर आपण जो एक कॉम्प्लेक्स होऊन बघितला PT NST2 CL2, या कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे आयसोमर्स मिळाले, की एक सीस आयसोमर आणि दुसरा ट्रान्स आयसोमर. आणि या दोघंही आयसोमर्स याच्यावरून आपण असं इंडिकेट केलं की कॉम्प्लेक्स स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्स हा मोर स्टेबल असतो ॲज कम्पेअर टू टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेस. आणि आपण दोघंही फॉर्म बघितले, त्यानंतर शेवटचा बघितला असिमेट्रिक लिगँड्स याच्यात असतात, ते ऑप्टिकल आयसोमर्स दाखवतात. अशा पद्धतीने आपण हे दोघंही टॉपिक कव्हर केलेत. आता पुढचं जो टॉपिक आहे EAN, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर रूल, आज आता सुरुवात केला तर तो पुढचा टॉपिक अपूर्ण राहील, त्यामुळे तो पूर्ण टॉपिक आपण नेक्स्ट लेक्चरला बघूयात. आज इथेच थांबूया. थँक्यू.